क्वेश्चन नंबर 12 पहा. सम ऑफ द squares of adjacent sides of a parallelogram is 130 square centimeter and length of one of its diagonals is 14 centimeter. Find the length of the other diagonal. Sum of square of adjacent sides of a parallelogram is 130 square centimeter. आता पहा ए बी सी डी हा पॅरलोग्राम आहे. याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, ॲडजसंट साईड्स आहेत त्याच्या स्क्वेअरची सम ही किती आहे, 130 स्क्वेअर सेंटीमीटर. आता या पॅरलोग्राममध्ये ए बी आणि बी सी या दोन काय येतील, ॲडजसंट साईड्स येतील सेंटीमीटर. किंवा काय आपल्याला ए डी आणि सी डी ह्या दोन साईड्स पण काय आहेत, ॲडजसंट साईड्स आहेत. कोणत्याही दोन ॲडजसंट साईड आपण घेऊ शकतो. आता आपण ए बी आणि बी सी घेऊ. या दोन साईडच्या स्क्वेअरची सम, ए बी आणि बी सी या दोन साईडच्या स्क्वेअरची सम किती आहे, 130 स्क्वेअर सेंटीमीटर. अँड लेंथ ऑफ वन ऑफ इट्स डायगोनल इज 14 सेंटीमीटर. आणि एका डायगोनलची लेंथ किती आहे, 14 सेंटीमीटर. आपण ए सी या डायगोनलची लेंथ किती, 14 सेंटीमीटर कन्सिडर करू. आणि आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या डायगोनलची लेंथ फाइंड करायची आहे. कसं फाइंड करता येईल पहा. आपल्याला पॅरलोग्रामचे जे डायगोनल्स असतात ते काय करतात, बायसेक्ट करतात एकमेकांना. म्हणजेच काय येणार आहे पहा, ओ हा काय येणार आहे, ए सीचा मिड पॉईंट येणार आहे. म्हणजेच सेक बी ओ ही काय असणार आहे, ए बी सी या ट्रायंगलची काय असणार आहे, मेडियन असणार आहे. मग आपण इथे काय करू शकतो, अपोलोनियस थिरम यूज करू शकतो. आता ओ हा ए सीचा मिड पॉईंट असणार आहे, म्हणजे ए ओ आणि ओ सी काय असणार आहेत, इक्वल असणार आहेत. म्हणजेच आपण ए ओ किंवा ओ सीची लेंथ काढू शकतो आणि अपोलोनियस थिरम यूज करून अदर डायगोनलची लेंथ काढू शकतो. पहा, सॉल्व करूया आपण एक्झाम्पल. लेट quadrilateral ABCD be the given quadrilateral. Let diagonals AC and BD, let diagonals AC and BD intersect at point O. Intersect at point O. आणखीन काय दिलेलं आहे पहा. आपल्याला या दोन ॲडजसंट साईडची ॲडिशन दिलेली आहे. आपल्याला ॲडजसंट साईडच्या स्क्वेअरची ॲडिशन, ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर, सॉरी ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर इज इक्वल टू 130 स्क्वेअर सेंटीमीटर. आणि ए सी डायगोनलची लेंथ दिलेली आहे किती आहे, 14 सेंटीमीटर. आता याच्यावर आपण ए ओ काढू शकतो. पहा, ए ओ इज इक्वल टू काय, हाफ ए सी. ए ओ इज इक्वल टू हाफ ए सी. रिझन काय पहा, ए ओ हा काय असेल, हाफ ए सी. ए सीच्या हाफ असेल, कारण पॅरलोग्रामचे डायगोनल्स काय करतात, एकमेकांना बायसेक्ट करतात. म्हणजेच रिझन काय येईल, डायगोनल्स ऑफ अ पॅरलोग्राम diagonals of a parallelogram bisect each other. AO is equal to half. AC आपल्याला दिलेलं आहे. AC किती आहे, 40. 1/2 into 40. 2 1 जर 2, 2 7 जर 40. म्हणजेच आपल्याला AO किती मिळालं, 7 सेंटीमीटर मिळालं. Therefore AO is equal to 7 सेंटीमीटर. आता काय करू आपण, हा ट्रायंगल ए बी सी घेऊन याच्यामध्ये अपोलोनियस थिरम काय करू, यूज करू. इन ट्रायंगल ए बी सी sec BO is the median. Sec BO is the median of triangle ABC. Reason काय, by definition.
पहा BO ही काय आहे, मीडियन आहे. बाय डेफिनेशन म्हणजेच काय, डेफिनेशन काय पहा, ट्रँगलच्या व्हर्टेक्समधून त्याच्या अपोजिट साईडच्या मिड पॉईंटला जोडणारी लाईन. आणि ओ हा काय ACचा मिड पॉईंट आहे, म्हणून BO ही काय ट्रँगल ABCची मीडियन आहे. देअरफॉर काय अपोलोनियस काय पहा, अपोलोनियस थिरमनुसार AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स मीडियनचा स्क्वेअर म्हणजे 2 टाइम्स BO स्क्वेअर प्लस 2 टाइम्स AO स्क्वेअर. AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स मीडियनचा स्क्वेअर म्हणजे 2 टाइम्स BO स्क्वेअर प्लस 2 टाइम्स AO स्क्वेअर. आता AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर आपल्याला काय दिलेला आहे, AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर किती आहे 130 इज इक्वल टू 2 टाइम्स BO स्क्वेअर काढायचं आहे आपल्याला, BO प्लस 2 टाइम्स AO स्क्वेअर. AO आपण काढलेला आहे, AO किती आहे 7 म्हणजे तिथे 7चा स्क्वेअर. 130 इज इक्वल टू 2 टाइम्स BO स्क्वेअर इज इक्वल टू 2 इंटू 7चा स्क्वेअर किती येईल 49. 130 इज इक्वल टू 2 टाइम्स BO स्क्वेअर प्लस 2 इंटू 49 किती येईल, 2 9 जार 18 कॅरी ओवर 1 2 4 जार 8 प्लस 1 9 98. हे 98 काय करू आपण या साईडला घेऊ, येथे प्लस आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. 130 मायनस 98 इज इक्वल टू 2 टाइम्स BO स्क्वेअर. 130मधून 98 मायनस केल्यानंतर किती येईल पहा, 10मधून 8 गेले 2 राहतील कॅरी ओवर 1, 13मधून 10 गेले 3 कॅरी ओवर 1 32 येईल इज इक्वल टू 2 BO स्क्वेअर. आता हे 2 आपण त्या साईडला घेऊ, येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर काय होईल डिवाइड होईल. 32 डिवाइड 2 इज इक्वल टू BO स्क्वेअर. भागालो आपण 2 1 जार 2 2 1 जार 2 एक राहिले ते 12 होईल, 2 6 जार 12 म्हणजेच आपल्याला BO स्क्वेअर किती मिळालं पहा, BO स्क्वेअर इज इक्वल टू 16. आपण दोन्ही आपल्याला काय काढायचं आहे, डायगोनलची लेंथ काढायची आहे. आपण पहिला BO काढून घेऊ, टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ द साइड्स. टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ द साइड्स. BOचं स्क्वेअर रूट काय येईल, BO स्क्वेअरचं स्क्वेअर रूट काय येईल, BO 16चं स्क्वेअर रूट येईल 4 म्हणजे BO किती मिळालं आपल्याला 4 सेंटीमीटर. पण आपल्याला विचारलेलं काय पहा, BO मिळाली आपल्याला, BOची लेंथ किती 4 सेंटीमीटर मिळाली. आपल्याला काढायचं काय आहे, BD काढायचं आहे. आता BO इज इक्वल टू काय असणार आहे, हाफ BD असणार आहे, कारण डायगोनल्स ऑफ अ पॅरलोग्राम बायसेक्ट इच अदर म्हणजेच O हा मिड पॉईंट असणार आहे BDचा, म्हणजेच BO इज इक्वल टू काय असणार आहे, हाफ BD असणार आहे. BO इज इक्वल टू हाफ BD. रिझन काय येईल, डायगोनल्स ऑफ अ पॅरलोग्राम बायसेक्ट इच अदर. BO किती मिळाला आपल्याला 4 इज इक्वल टू हाफ इंटू BD काढायचं आहे आपल्याला. हे 2 काय करू आपण या साईडला घेऊ, येथे काय डिवाइड आहे, या बाजूला आल्यानंतर मल्टिप्लिकेशन होईल. 4 इंटू 2 इज इक्वल टू BD. देअरफॉर BD इज इक्वल टू काय 4 2 जार 8 सेंटीमीटर. लेंथ ऑफ द अदर डायगोनल, लेंथ ऑफ द अदर डायगोनल इज 8 सेंटीमीटर. पहा पुन्हा एकदा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं.
थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.